नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवारच्या दिवेकर कॉलेजात अदम्य चेतन प्रोफेसर जी.बी. भट ग्रंथाचे लोकार्पण. महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी. कारवारच्या दिवेकर कॉलेजच्या सभाभवनात सोमवार 22 जानेवारीक सकाळी 10:30 वाजता अदम्य चेतन प्रोफेसर जी.बी. भट या ग्रंथाचो लोकार्पण सुवाळो आयोजित केला असून या कार्यक्रमात ख्यात साहिती डॉक्टर जयंत कायकिणी मुखेल सोयरे म्हणून हजर रावतले. विशेष आमंत्रित म्हण पत्रकार जी.बी. भट तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हण केंद्रा वेलफेअर ट्रस्टचे अध्यक्ष श्री एस.पी. कामत हेमी हजर उरतले. या कार्यक्रमात प्रोफेसर जी.बी. भट हेमगेली धर्मपत्नी श्रीमती अनुसुया भट हेमी भाग घेतले. ग्रंथाचे संपादक प्रोफेसर आर.एस. हब्बू आणि जी.बी. जोशी अतिथी म्हणून हजर रावतले. जी.बी. भट हेमी 1970 सालात सुरुवात केलेल्या या महाविद्यालयाचे स्थापक प्राचार्य आशिल्ले. 23 वर्षा सेवा करून 1993 सालात तेमी निवृत्त जाले. तेमगेल्या अधिकाराच्या कालावधीत जनप्रिय प्राध्यापक म्हणून नामना जोडिले जी.बी. भट अनेक विद्यार्थ्यांना जीवनाक रूप दिले. हे अजूनही विद्यार्थी याद करतात. तेमगेल्या वाढदिवसाक आजी माजी विद्यार्थी कडतोकाच्या कोंकरीत स्वगृहात वचून जन्मदिन साजरा करताले. हे विशेष. तेमी दैवादीत जाऊन आज 1 वर्ष जाल्ले खरे, पण दिवेकर कॉलेज हे कारवारच्या लोकाले कॉलेज ही भावना दवन त्या वेळार कारवार समुद्र किनाऱ्यार सुसज्जित कॉलेज इमारत ग्रंथालय हे बांधूक पुढाकार घेऊन तेमी हे काम केले आशिल्ले. दीनदलिताले काळजी करचे जी.बी. भट हेमी राष्ट्रीय सेवा योजनेमार्फत कॉलेजा लागीं आशिल्ल्या मच्छीमारी कॉलनीत आपूण दत्तक घेऊन कॉलनीची सर्वांगीण प्रगती करून शाळा रस्ते आणि लहान समुदाय भवन बांधून सगळे कॉलनीक उदकाची सोय शौचालय बांधून सर्वोदय नगर म्हूण नाव दिवूंक पुढाकार घेयले. अशी कारवार नगराची केल्ली गणनीय सेवा पळोवन तेमगेले यादीसाठीर अदम्य चेतन प्रोफेसर जी.बी. भट या ग्रंथाच्या लोकार्पणाक माजी विद्यार्थी आणि इतर सार्वजनिकांक मुद्दाम हजर रावचे असे महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष आणि कार्यदर्शीन प्रसार माध्यमामार्फत कळयला. कसलोय स्टुडंट कितलोय रॉक करून कितलोय मिस्टेक करून तेगेल्या मोगान कंप्लीट करवड जाता. मोग म्हणल्यार तेका तोंडाक मोग येतो, काळजाक मोग येतो, दैवीक मोग. आज वचून तेगेले ते दैवीक मोगान म्हाका ह्या एरियाक एक असामान्य कन्नडिगा अवॉर्ड मेळटा पावले. अवॉर्ड मागेले This is because of जी.बी. भट. पण आज आम्ही किती काम करता पळय आमचे 5 स्टुडंट नोकरी करतात तेगेल मोगान तेगेल ते किती तर आयडिया घेऊन आम्ही चलते आसा. देखून हे 82nd फंक्शन तुमी सगळ्यांक स्वागत आसा. प्लीज या आमच्या गुरुजी एक बरें करना, एक तेगेले पब्लिसिटी करना, तेगेली याद काडया, तेगेल आत्माक शांती मेळून आम्ही देऊ. PTCL कायद्याचे उल्लंघन करून जमीन विक्री केल्ली मूळ मालकाक परत दिवचो जिल्हाधिकारीलो आदेश. शिरसी तालुक्याच्या बनवासी कुप्पगुड्डे ग्रामाच्या बसवराज नागप्पा भोवी वड्डर हेमगेल्या पूर्वजान सर्वे नंबर 94च्या क्षेत्रातली 7 एकर 11 गुंठ विकिल्ली जमीन मूळ वारसदाराल्या नावार परत करचो आदेश जिल्हाधिकारीन दिवन जिल्हाधिकारी स्वतः रेव्हन्यू खात्याच्या अधिकाऱ्याबरोबर आणि पोलिसांसमक्ष संबंधित अधिकाऱ्याबरोबर स्थळार वचून जमीन मापून कब्जा आदेशपत्र वितरण केले. 1966 सालात ही जमीन पूर्वजान 3 जणांक दिल्ली. कायद्यान हेच पुढे ही जमीन विकूंक अवकाश ना असे सांगून जमनीची देखभाल करूंक सांगले. मुंडगोड तालुक्याच्या नंदीकट्टा ग्राम सर्वे नंबर 219 3 एकर 17 गुंठ फकीरप्पा मदार हेमका आणि हनगुंदचे 10 एकर 16 गुंठ शिवप्पा लमाणी हेमका कब्जा आदेश वितरण दिलो. या वेळार शिरसी तहसीलदार श्रीधर, मुंडगोल तहसीलदार शंकर गवडे, पोलीस आणि इतर रेव्हन्यू खात्याचे अधिकारी हजर आशिल्ले असे प्रसार माध्यमांक कळयला.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. केंद्र सरकाराले विकसित भारत संकल्प यात्रेचे कारवारात उद्घाटन. कारवार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हेमगे तर्फेन केल्ल्या केंद्र सरकाराल्या विविध योजनेची पंचायत स्तरावेल्यान सार्वजनिकांक माहिती दिवच्या उद्देशान आयोजित केल्ल्या विकसित भारत संकल्प यात्रेक आज उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवारात MLC श्री गणपती उळेकर हेमी कार्यक्रमाचे उद्घाटन करून कार्यक्रमा उद्देशून उलयले. विकसित भारत संकल्प यात्रेचे जिल्हा संचालक श्री राजेंद्र नाईक हेमी या योजनेची सविस्तर माहिती दिली. नगर मंडळाध्यक्ष नागेश कुर्डेकर, स्थायी समिती अध्यक्ष मनोज बांदेकर, माजी नगरसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे, सरकारी अधिकारी, BJP प्रमुख, नगरसभा सदस्य, कार्यकर्ते आणि इतर सदस्य यावेळेला हजर आशिल्ले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.